Hello, good morning students. Today we are going to learn the very nice and very important lesson of your textbook. The lesson which deals to our life, to our day-to-day life and to each and every person's life. So what exactly the lesson is and the advice whatever is given here, that is very important. It may be the useful to you throughout your life. So what lesson is now here we are going to learn? That is 3.2, unit number 3. Here 3.2, the lesson is a lesson in life from a beggar. A lesson in life from a beggar. Beggar, the person who beg, भीक मागणारा. मग the lesson in life from a beggar. It is very important that you must know we can learn a lesson from various persons, from our parents, from the elders, from the teachers, from any of our mentor. But can you think we can learn a lesson from a beggar also? A beggar also may be our teacher in some way or in some of the particular things that he can teach us the lesson of the life. की एक भिकारी सुद्धा आपल्याला काहीतरी शिकवण देऊ शकतो, तो आपल्याला काहीतरी शिकवून जाऊ शकतो. आता या लेसन मध्ये देखील हाच अतिशय महत्त्वाचा मेसेज दिलेला आहे की what lesson we can learn from a beggar in our life. Come at your page number 92. Chit chat section is given here. Make small groups and share. You have to share your thoughts, making small groups among your friends. What the first point is given here for your discussion? A piece of advice that stop a bad habit in you. Suppose you have any bad habit in you and now that bad habit is completely stopped. So what exactly the piece of advice that any person has given to you and you have stopped that bad habit? Maybe you are suffering from that. कारण ती बॅड हॅबिट जी आहे कदाचित आपली सुटलेली असेल किंवा नसेल, पण जर आपली ती बॅड हॅबिट सुटलेली जर असेल, आपण ती जर सोडवू शकलो असोत, तर कुणाच्या तरी सांगण्यावरून, कुणाच्या तरी ॲडवाईसवरून तिचे काय इफेक्ट होतील आपल्यावरती, काय नंतर आपल्याला फ्युचरमध्ये त्यामुळे परिणामांचा सामना करावा लागेल, या सगळ्या गोष्टी असतात आणि त्यामुळे आपण ते पूर्ण स्टॉप करू शकलेलो असतो. सो व्हॉट ॲडवाइस दॅट एनी पर्सन हॅज गिवन टू यू टू स्टॉप द बॅड हॅबिट? सो यू हॅव टू शेअर युअर थॉट. नंबर 2, अ कोट ऑर अ प्रोवर्ब दॅट यू लव टू यूज ऑफन. अ कोट ऑर अ प्रोवर्ब दॅट यू लव टू यूज ऑफन. म्हणजे अशा प्रकारचा एखादा थॉट जो तुम्हाला नेहमी नेहमी म्हणणं आवडतं. फॉर एक्झाम्पल, देर इज अ विल देर इज अ वे. आपण नेहमी जरी म्हटलो तरी देखील आपल्याला स्वतःला एक मोटिवेशन मिळून जातं. मग देर इज अ विल देर इज अ वे म्हणजे जर इच्छा असेल तर आपल्याला नक्की मार्ग त्या ठिकाणी सापडतो. किंवा सेकंड बघा, इफ यू थिंक यू कॅन यू कॅन. म्हणजे आपल्याला असं वाटलं की एखादी गोष्ट आपण करू शकतो तर नक्कीच आपण ती एखादी गोष्ट करू शकतो. मग यासारखे काही प्रोव्हर्ब्स, यासारखे काही वेगवेगळ्या प्रकारचे कोट जर तुम्हाला माहिती असतील जे आपण नेहमी यूज करू शकतो किंवा दररोज वापरू शकतो, तर अशा प्रकारचे कोट्स ही एक लिस्ट बनवायची. त्यानंतर an experience that taught you a lifelong lesson. Have you gone through any experience or have you experienced anything that your experience has or that thought has been a lifelong lesson? It has given you a lifelong lesson. तुम्हाला त्यामुळे काही एखादा लाईफलॉंग लेसन तुमच्या लाईफमध्ये मिळाला आहे का? आणि लास्ट, अ स्टोरी, a news, an episode, a movie or a play that has impressed and changed you. बऱ्याच वेळेस काही व्यक्तींच्या जीवनामध्ये अशा प्रकारची एखादी स्टोरी असते किंवा अशा प्रकारची एखादी न्यूज असते, एखादा काहीतरी एपिसोड असतो, काहीतरी एखादा इन्सिडेंट असतो आणि त्या एपिसोडमुळे, त्या इन्सिडेंटमुळे किंवा त्या स्टोरीमुळे आपलं लाईफ संपूर्णपणे बदलून जातं.
मग आपण काहीतरी कुणाकडून किंवा एखादं बुक असतं, ते बुक वाचल्यानंतर आपण अनेक पाहतो, अनेक वेगवेगळे लोक जे आहेत, काहीतरी त्यांनी रीडिंग केलेलं असतं, त्या पुस्तकांमुळे त्यांचं संपूर्ण लाईफ बदलून जातं. त्यामध्ये जो ॲडवाईस दिलेला असतो तो ॲडवाईस ते त्यांच्या लाईफमध्ये फॉलो करतात. याच्याशिवाय काही एखाद्या वेळेस एखादी घटना घडलेली असते, कोणीतरी ॲडवाईस दिलेला असतो किंवा त्या ॲडवाईसमुळे त्यांचा लाईफ पूर्णपणे बदलून गेलेलं असतं. आणि अशा प्रकारच्या अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपण एकमेकांसोबत शेअर करू शकतो. यानंतर नंबर 2, many slang expressions or terms are used for people having positive or negative trait. Match the expressions in the column A with the type of person in the column B. आता ही ॲक्टिव्हिटी पूर्ण लेसन संपल्यानंतर मी याचे आन्सर्स घेईल सर्व ॲक्टिव्हिटी सोबत. सध्या फक्त तुम्हाला अगोदर करण्यासाठी सांगतो. काय दिलेलं आहे इथे बघा, काही स्लँग एक्सप्रेशन्स आहे जे की आपल्यामध्ये पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह ट्रेट क्रिएट करणारे असतात. आता यात कॉच पोटॅटो, वरी वॅट, ही इज अ व्हेरी वरी वॅट पर्सन, किंवा फडी डडी, वेट ब्लँकेट, किंवा वीज, ब्लॅक शीप, ही इज अ ब्लॅक शीप मॅन. मग एखादा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असणारा पर्सन किंवा एखादा निगेटिव्ह ॲटिट्यूड असणारा पर्सन, मग त्या एखाद्या व्यक्तीच्या टेम्परामेंटवरून, त्याच्या स्वभावावरून, त्याच्या विचार करण्यावरून आपण त्याला जी वेगवेगळी नावे देतो, आपण त्याला ज्या वेगवेगळ्या नावांनी ओळखतो, ते एक्सप्रेशन्स हे आहेत. मग यापैकी कुठल्या एक्सप्रेशनचा पर्सन हा कोणता असतो किंवा कुठला आहे तो यामधून आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. मॅच द पेअर ए विथ बी, मीनिंग आणि त्या वेगवेगळे कोटेशन्स दिलेले आहेत, ते वेगवेगळे ट्रेस दिलेले आहे. मग आपल्याला त्यामध्ये हे दोन्ही मॅच करा. हे शेवटी ॲक्टिव्हिटी सॉल्व करत असताना मी परत ही ॲक्टिव्हिटी घेईलच. तोपर्यंत यू कॅन गेस, यू कॅन फाइंड आउट द आन्सर्स. नंबर 2, डिस्कस विथ युअर ग्रुप अँड राईट द डिफरन्स इन द रिॲक्शन्स ऑफ अन ऑप्टिमिस्टिक अँड अ पेसिमिस्टिक. आता कुठलाही एखादा ऑप्टिमिस्टिक पर्सन असेल, optimist person. So optimist, it means who think brighter side of life, brighter side of life, किंवा आपण याला असंही म्हणू शकतो who think positively. They think positively. He is optimist. And number 2, pessimist. Pessimist see the dark side of the life or always think negative. The person who always think negative, always thinks negative, नेहमी निगेटिव्ह विचार करणारा, नकारार्थी विचार करणारा, he is a pessimist. And the person who think positive, he is optimist. Now the various situations are given here and we have to guess what may be the reaction of the optimist and the pessimist in the same situation. एखाद्या सेम सिच्युएशन मध्ये त्या पॉझिटिव्ह पर्सनचं रिॲक्शन काय असतं आणि त्या निगेटिव्ह पर्सनचं रिॲक्शन काय असतं. कोणकोणते आहेत बघा. फेल्युअर इन एक्झाम और टेस्ट, हे फेल्युअर इन एक्झाम और टेस्ट. what may be the reaction of the person? What if an optimist person fail and a pessimist person fail? एखादा ऑप्टिमिस्ट पर्सन नापास झाला किंवा पेसिमिस्ट पर्सन नापास झाला, त्या दोघांचे वेगवेगळे रिॲक्शन काय असतात. आता ऑप्टिमिस्ट पर्सन जर फेल झाला तर तो त्या फेल्युअरला परमनंट फेल्युअर मानत नाही. ही फाइंड आउट, ही गोज इन ऑल द डिटेल्स. नेमकं आपल्या कुठल्या प्रकारच्या चुका झालेल्या असतील, काय झालं असेल, ते सगळ्या गोष्टींची डिटेलिंग करतो आणि त्याच्याही पेक्षा भव्य अशा प्रकारचं तो नंतर नेक्स्ट टाइम यश मिळवितो.
आणि त्याच्या एक्झॅक्टली विरुद्ध जर पेसिमिस्ट पर्सन फेल झाला तर तो असा विचार करतो की ही हॅज लॉस्ट अ व्हेरी बिग थिंग इन हिज लाईफ अँड मेनी फॉर डेज ही विल लिव्ह इन अ डिप्रेशन. अतिशय डिप्रेशनमध्ये असेल, कधी कधी तर खूप टोकाचे लाईक सुसाईड या प्रकारचे डिसिजन्स घेतील. हे या दोघा जणांमध्ये हा फरक असतो. म्हणजे कितीही मोठं फेल्युअर आलं तरी ऑप्टिमिस्ट पर्सन हा कधीच खचून जात नाही, उलट त्याच्यातून काहीतरी शिकतो आणि पुढेच जातो. आणि पेसिमिस्ट पर्सन जो आहे तो मात्र पूर्णपणे खचलेला असतो. सेकंड, लॉस अ गुड अमाउंट ऑफ कॅश. लॉस अ good amount of cash. Lost a good amount of cash. Suppose both these person have a cash of 10 lakh rupees, and if the pessimist person lost this amount and optimist person lost this amount, so he may be think of an utmost thing like a suicide or any kind of another thing, but this person goes in all the details and he will never take any bad or false step. कुठल्याही प्रकारची चुकीची स्टेप तो उचलणार नाही आणि याशिवाय तो पुढे आणखी ते सगळं मिळवण्याचा प्रयत्न करेल. Then unexpected rainfall or bad weather. There are many people, suppose there is an unexpected rain, so what can we do? The things which are not in our hand, so we should not regret about this all the thing. ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही किंवा ज्या होणाऱ्याच असतात ज्या आपण टाळू शकत नाही, ऑप्टिमिस्ट पर्सन त्याच्यावरती काही मत व्यक्त करणार नाही. मात्र हा पेसिमिस्ट पर्सन जो आहे तो हे आताच का व्हायला पाहिजे किंवा असंच का झालं म्हणून त्याच्याविषयी नेहमी कंप्लेंट करत बसणार. इलनेस, जर काही आजारपण असेल किंवा एक्स्ट्रा क्लासेस इन स्कूल. आता इलनेस विषयी आपण विचार करूया. या टॉपिकमध्ये आपण डॉक्टर स्टीफन हॉकिन्स डॉक्टर स्टीफन हॉकिन्स यांचं आपण एक्झाम्पल या टॉपिक मध्ये बघितलेलं आहे. इलनेस, जर ॲट द एज ऑफ 18 धिस पर्सन हू हॅज बीन जस्ट कंटिन्यूड टू लूज हिज ऑर्गन्स वन बाय वन. वयाच्या 18व्या वर्षापासून डॉक्टर स्टीफन हॉकिन्स यांचे एक एक ऑर्गन जे आहेत, पूर्ण नर्व सिस्टीम जे आहे ते डॅमेज व्हायला सुरुवात झाली. आणि ही नर्व सिस्टीम डॅमेज होत असतानाही हा पर्सन जो आहे तो जगामधील नामांकित अशा प्रकारच्या वन ऑफ द बेस्ट सायंटिस्ट. मग जर अशा प्रकारे हा एक बेस्ट सायंटिस्ट म्हणून समोर आला, बेस्ट सायंटिस्ट म्हणून तो सर्वांना माहिती पडला किंवा त्याने जर ते कार्य केलं, त्याच्याच जागेवर जर आणखीन दुसरा कुठला पर्सन असता तर इट वॉज नॉट पॉसिबल. सपोज द सेम सिच्युएशन इज फेसिंग अ पेसिमिस्ट पर्सन. सो द थिंग्स वॉट एव्हर डॉक्टर स्टीफन हॉकिंग हॅज गॉट, not a single thing will or would have been got by a pessimist person. त्या पेसिमिस्ट पर्सन कडून त्यातील एकही गोष्ट कधीच त्यांना मिळवता येणार नाही किंवा ती गोष्ट त्यांना कधीही पॉसिबल होऊ शकणार नाही. म्हणजे अशा प्रकारे हे पेसिमिस्ट आणि ऑप्टिमिस्ट पर्सन जे आहेत, या पेसिमिस्ट आणि ऑप्टिमिस्ट मध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती फरक असतो. अँड इफ यू आर ऑप्टिमिस्ट, so definitely your life will be very healthy, your life will be very positive and very good things you will face in your life. And if you are pessimist, so every single problem will be a big problem to you. So you should always positive in life, you should always optimist in life. Now after this discussion you might have got an idea that the lesson is also about the same thing, a lesson in life from a beggar. So how a beggar could be
an optimist, and how a beggar can teach a lesson to anyone. कशा प्रकारे आपल्याला तो एखादा लेसन शिकू शकतो आणि बेगर कशा प्रकारे हा ऑप्टिमिस्ट असू शकतो. मग आपल्याला या लेसन मधून जो आहे तोच सेम पार्ट जो आहे आपल्याला या लेसन मध्ये पाहायचा आहे. बघूया आपण आता या लेसन मध्ये एक्झॅक्टली काय दिलं आहे. अ लेसन इन लाईफ फ्रॉम अ बेगर. सो द पार्ट, the main thing which now we are going to learn here, that is about the beggar. A lesson in life from a beggar. बघा page number 93. Meena is a good friend of mine. She is an LIC officer earning a good salary, but there was always something strange about her. She was forever unhappy. The topic is about Meena. She is an LIC officer and she has good salary. So the Meena, who is a very good position, she has a good salary, she has a good job, but she is forever unhappy. Unhappy, it is a noticeable thing. She is forever unhappy. म्हणजे ती अतिशय पेसिमिस्ट आहे, कधीच ती खुश नसणार, कधीच खुश नसायची. शी इज forever unhappy. Whenever I met her, I would start to feel depressed. अशा प्रकारचा जर एखादा नेहमी कुठल्याही गोष्टींना नाव ठेवणारा, निगेटिव्ह विचार करणारा पर्सन असेल आणि आपण जर त्याच्या सानिध्यामध्ये गेलो, आपण जर त्याच्याशी बोलत जर असू तर आपल्याला सुद्धा बर्डन आल्यासारखं वाटतं. आपणही तेच निगेटिव्ह थॉट्स आपल्या डोक्यामध्ये, कारण त्याचे विचार ऐकून आपल्यालाही वाटते खरोखरच लाईफ इज व्हेरी डिफिकल्ट. आणि ज्या ज्या वेळेस ही नरेटर जे आहे, नरेटर तिच्या संपर्कामध्ये यायची, ज्या ज्या वेळेस नरेटर तिला बोलायची, त्यावेळेस नरेटरला देखील खूप डिप्रेस्ड फील व्हायचं की आपण काहीतरी वेगळं करतोय किंवा खरोखरच खूप मोठी समस्या आहे, खूप मोठ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स आहेत. अशा प्रकारची फिलिंग जी आहे ही या प्रकारची फिलिंग तिला मोठ्या प्रमाणावरती यायची. It was as though her gloom and cynicism had a way of spreading to others. Gloom, Gloom. It was a gloom. Gloom, it means sadness. Sadness, feeling of sadness. And cynicism, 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 a distrustful attitude. A distrustful attitude. Distrustful, very depressed, very nervous, very negative approach. So it was the gloom. Whenever the narrator have the company of a friend Meena, so she was forever unhappy, and her gloom and cynicism. It was a gloom and cynicism. It was the feeling of sadness and distrustful attitude. प्रत्येक गोष्टींकडे अतिशय डिस्ट्रेसफुल, नर्वसनेसने म्हणजे त्यातली निगेटिव्ह गोष्ट शोधून काढायची. म्हणजे कुठल्या चांगल्या गोष्टी घडल्या त्यामधलं चांगले पण न बघता नेहमी त्याच्यामधलं वाईट पण शोधून काढणे. सो शी वॉज लाईक दॅट. She never had anything positive to say or any subject or about any person. When among the friend there would be the subject of any person, so she will think all the negative part of that person. If they are talking about any subject, so she will think about the negative about that topic. So she had never any good thing to talk about. Always she has the feeling of sadness. Always she has the gloom and cynicism, distrustful attitude about anything. The person who come across, the situation which come across, the weather which come across, the person which come across, whatever she come across. ज्याही गोष्टी समोर येतील त्या प्रत्येक गोष्टींविषयी तिचा ॲटिट्यूड जो आहे हा ॲटिट्यूड ग्लूम आणि सिनिसिझम, सॅडनेस व डिस्ट्रेस्डफुल अशा प्रकारचा तिचा हा ॲटिट्यूड जो आहे तो ॲटिट्यूड मोठ्या प्रमाणावरती हा प्रत्येक व्यक्तींसोबत असायचा. आता हा
डिस्ट्रेसफुल ॲटिट्यूड कशा प्रकारचा आहे आणि याचे काही एक्झाम्पल्स आहेत या पुढच्या पार्टमध्ये दिलेले. आपण याचा रिमेनिंग पार्ट जो आहे सो विल गो थ्रू द all details, all the part whatever it is been given here in the next video. Okay, so till thank you.